हॅलो विवर्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. वेलकम बॅक टू माय इंग्लिश अकॅडमी. तर आज आपण बघणार आहोत अनबीटेबल सुपर मॉम मेरी कॉम. मेरी कॉम इज known figure to everyone. If I ask you who is your favorite स्पोर्ट्समॅन किंवा तुमचा खेळाडू आवडीचा कोण आहे, तर तुम्ही वेगवेगळी नावं सांगाल. तर त्यामध्येच एक महत्त्वाचं नाव म्हणजे मेरी कॉम. तर मग मेरी कॉम ते कुठल्या खेळाशी निगडीत आहेत, तर नक्कीच तुम्हाला माहीत असेल. शी वॉज अ बॉक्सिंग. शी वॉज अ बॉक्सर. शी इज अ बॉक्सर. तर आज अशाच एका स्ट्रगलपूर्ण आणि महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगणारा हा जो धडा आहे, तो आज आपण अभ्यासणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. अनबीटेबल सुपर मॉम मेरी कॉम. Now, what was Mary Com's exceptional achievement? What she did for India? All these things we are going to discuss. Now, start with line by line. There had to be successful story. If Indians were to survive in sport, and we have that story now, enough has been said about his great warrior who conquered the world. तर इंडियाची या गेममधली एक सक्सेसफुल स्टोरी आणि महत्त्वाचं खेळामधलं पान आपण त्याला म्हणू. द वॉरियर इज नन अदर दॅन मेरी मॉन्टेगे कॉम. द कॉमकॉरर अँड द कॉमरेड. शी इज फेम्ड फॉर द 5 टाईम. शी इज फेमस फॉर ॲज अ 5 टाईम वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियन. तर 5 वेळा सतत बॉक्सिंग चॅम्पियन राहिलेल्या मेरी कॉम and the only boxer to win a medal in every one of the 6 वर्ल्ड चॅम्पियनशिप. आणि त्या एकमेव आहेत ज्यांनी मेडल जिंकलेलं आहे. इन द 2012 ऑलिम्पिक्स शी बिकेम द फर्स्ट इंडियन विमेन बॉक्सर टू क्वालिफाय विथ अ ब्रॉन्झ मेडल इन 51 kg. तर 2012मध्ये जी ऑलिम्पिकची स्पर्धा झाली त्यामध्ये त्या पहिल्या महिला ठरल्या ज्यांनी ब्रॉन्झ हे पदक जिंकलं 51 kg फ्लायवेट कॅटेगरी ऑफ बॉक्सिंगमध्ये. कॉम वॉज बॉर्न इन कोंगताई विलेज. कोंगताई विलेज नावाच्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. मोयरंग लकाई इन चर्चनपूर डिस्ट्रिक्ट ऑफ रुरल मणिपूर. तर मणिपूर या राज्यामध्ये जे चर्चनपूर डिस्ट्रिक्ट आहे तिथे त्यांचा कोंगताई या विलेजमध्ये जन्म झाला. हा जो पार्ट आहे तो मणिपूरच्या ईस्टर्न इंडियाच्या भागामध्ये येतो. शी केम फ्रॉम पुअर फॅमिली. मग मेरी कॉम यांचा बॅकग्राऊंड पाहिला तर त्या कुठल्या रिच किंवा ॲरिस्टॅटिक क्लासमध्ये जन्माला आल्या नव्हत्या, तर सर्वसामान्य गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. हर पॅरेंट्स मॉन्टे टोम्पा कॉम अँड मॉन्टे अकम कॉम वेर टेनंट फार्मर्स हू वर्क इन झूम फिल्ड्स. तर त्यांचे जे आईवडील आहेत ते शेतावरती काम करत असत. आता झूम फार्मिंग काय असतं, तर शिफ्टिंग कल्टिवेशन असतं. म्हणजे ज्याला आपण झूम शेती हा प्रकार म्हणतो. म्हणजे स्टेबल नसते, या भागातून त्या भागात बदलणारी अशी शिफ्टिंग शेतीचा तो प्रकार असतो. कॉम ग्रीव इन हंबल सराउंडिंग. अतिशय हंबल अशा सराउंडिंग म्हणजे मेरी कॉम यांचं ब्रिंगअप झालं किंवा आपण ज्या त्या ब्रॉटअप झाल्या, लहानाच्या मोठ्या झाल्या किंवा त्यांचं बालपण गेलं. हेल्पिंग हर पॅरेंट विथ फार्म. तर आईवडिलांना शेतावरती छोटी मोठी कामं त्या करत असत हेल्प म्हणून. रिलेटेड चोर्स गोईंग टू स्कूल. शाळेला जाण्यासोबतच घरातली काही कामं आणि मदत ते आपल्या पॅरेंट्सला करत असत. लर्निंग ॲथलेटिक्स इनिशियली अँड लॅटर बॉक्सिंग सायमल्टेनियस. त्याचबरोबर त्या ॲथलेटिक्सही शिकत होत्या आणि बॉक्सिंगही सोबतच. हर फादर वॉज स्किन रेसलर इन हिज यंगर एज. आणि मेरी कॉमचे वडीलसुद्धा त्यांच्या तरुण वयामध्ये एक रेसलर होते, एक ज्याला आपण मुष्टियुद्धपटू असं म्हणतो. शी हॅड अन इगर इंटरेस्ट इन ॲथलेटिक्स. आणि त्यामुळेच कदाचित त्यांचा अगदी सुरुवातीपासूनच ॲथलेटिक्समध्ये इंटरेस्ट होता. सिन्स चाइल्डहूड अँड द सक्सेस ऑफ डिंकू सिंग, अ फेलो मणिपुरी रिटर्न फ्रॉम द 1998
बँकॉक एशियन गेम्स विथ द गोल्ड मेडल. मग त्यांचा हा प्रवास साधासुद्धा नव्हता, अगदी सुवर्णपदक जिंकण्यापर्यंतचा. 1998मध्ये बँकॉक एशियन गेम्समध्ये त्यांना जे पदक मिळालं. कॉम रिकलेक्ट्स हॅड इन्स्पायर्ड मेनी यंगस्टर्स इन मणिपूर. आणि त्यांच्या या यशाने खूप लोकांना मणिपूरमध्ये इन्स्पिरेशन मिळालं, मोटिवेशन मिळालं. कारण बघा, जनरली बॉक्सिंग आणि गर्ल्स ह्याचं कॉम्बिनेशन आजही इंडियामध्ये ऑर्थोडॉक्स लोकांना वेगळं वाटतं किंवा फॅमिली मेंबर्स अलाव करत नाही. आणि त्यामुळेच बऱ्याच परिस्थितींवर मात करत मेरी कॉम ह्या त्यांच्या या शिखरापर्यंत पोहोचल्या होत्या. मेरी कॉम्स करिअर स्टार्टेड इन 2000. त्यांचं जे करिअर आहे 2000 साली सुरू झालं. अँड आफ्टर हर विक्ट्री इन मणिपूर स्टेट विमेन बॉक्सिंग चॅम्पियनशिप अँड द रिजनल चॅम्पियनशिप इन वेस्ट बेंगॉल इन 2001. तर सुरुवातीला त्यांची निवड ही मणिपूर स्टेट विमेन्स बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये झाली, म्हणजे महिला बॉक्सिंग कॅटेगरीमधून त्यांची निवड झाली. त्यानंतर रिजनल चॅम्पियनशिप वेस्ट बेंगॉल 2001मध्ये त्या सिलेक्टेड झाल्या. शी स्टार्टेड कम्पिटिंग ॲट इंटरनॅशनल लेवल. शी वॉज ओनली 18 years old. जेव्हा त्यांनी 18 वर्षाच्या असताना आंतरराष्ट्रीय टुर्नामेंटमध्ये खेळायला सुरुवात केली. वेन शी मेड हर इंटरनॅशनल डेब्यू ॲट द फर्स्ट AIB विमेन्स वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिप इन युनायटेड स्टेट, विनिंग अ सिल्वर मेडल. आणि त्या साली त्यांना एक सुवर्णपदक नाही तर सिल्वर मेडल मिळालं, ज्याला आपण रौप्य पदक असं पण म्हणतो. हर ग्रेटनेस इज reinforced by the way she apologized to whole nation for not being able to win the gold. She is legend for sure, an idol for all the sportsmen to took up. आणि त्या एक सर्वांसाठी आदर्श ठरल्या. बघा, इथे काही हार्ड वर्ड्स दिलेले आहेत, ते आपण एकदा बघून घेऊया. इलेशन, इट्स अ ग्रेट जॉय. सिंक इन म्हणजे रिअलाइज अँड ॲक्सेप्ट द कंडिशन. एक्झॅलिरेट करणे म्हणजे व्हेरी थ्रिल, अतिशय रोमांचकारिक. आणि व्हॉट फेल टू प्रेशर मेरी कॉम ड्युरिंग द ऑलिम्पिक्स. नाव हा एक इंटरव्ह्यू आहे. सो इंटरव्ह्यू इज टेकन बाय होम, इज गिवन इन आवर वॉर्मअप. तुम्ही जर बघितलं तर एका मुलाखतीचं दिलेले प्रश्न आणि त्यांनी दिलेली उत्तरं, त्यावरून त्यांचं जीवन आणि त्यांच्या जीवनातला संघर्ष आणि पदक जिंकण्यापर्यंतचा प्रवास आपल्याला नक्कीच दिसून येईल. बघा, अॅन इंटरव्ह्यू. सो इट इज अन एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू विथ स्पोर्ट्स किडा करस्पॉन्डंट तारुका श्रीवास्तव, ऑलिम्पिक ब्रॉन्झ मेडलिस्ट मेरी कॉम टॉक अबाउट हर प्रिपरेशन फॉर द ऑलिम्पिक्स अँड द इलॅशन. नाव ऑलरेडी वी सी द व्हॉट इज इलॅशन. इट इज अ ग्रेट जॉय. तर त्यांनी मेडल जिंकल्यानंतर ऑलिम्पिकमध्ये जे ब्रॉन्झ त्यांना मिळालं त्यानंतर दिलेला हा रिअल इंटरव्ह्यू आहे. बघा, इंटरव्ह्यूअर सेड, फर्स्ट थिंग फर्स्ट, यू आर द फर्स्ट इंडियन फिमेल बॉक्सर टू विन अन ऑलिम्पिक्स मेडल फॉर इंडिया हॅज द फिलिंग कम्प्लिटली संक इन. बघा, आम्हाला अतिशय आनंद होते आणि इंडिया टोटली संक इन इट. वॉट इज रिअलाइज अँड ॲक्सेप्ट दॅट, की तुम्ही पहिल्या फर्स्ट थिंग फर्स्ट, यू आर द फर्स्ट इंडियन फिमेल बॉक्सर. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही भारतातील पहिल्या विमेन किंवा महिला बॉक्सर चॅम्पियन आहात. तर मेरी कॉम म्हणतात, आय एम रिअली हॅपी विथ माय अचिव्हमेंट. मी खरंच खूप खुश आहे माझ्या या अचिव्हमेंटमध्ये. अँड येस, इट इज एट टू सिंक इन, आय एम जस्ट एक्झॅलिरेटेड. आणि मलाही खूप अतिशय आनंद होत आहे. देन इंटरव्ह्यू अगेन आस्क अनदर क्वेश्चन, यू वेअर द ओनली फिमेल रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॉम इंडिया इन बॉक्सिंग, डिड दॅट पुट ॲडिशनल प्रेशर ऑन यू. तुम्ही भारतातल्या फक्त एकमेव महिला होत्या ज्या बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये खेळत होत्या, तर त्याबद्दल तुमच्यावरती काही प्रेशर होतं का. व्हॉट मॅरी कॉम्स आन्सर इज. तर ते उत्तर देतात, नो, नॉट ॲट ऑल. आय वॉज प्रिटी कॉन्फिडंट अबाउट मायसेल्फ. मला माझ्यावरती विश्वास होता, प्रेशर वगैरे काही नव्हतं. त्यानंतर इंटरव्ह्यू आस्क द नेक्स्ट क्वेश्चन, दॅट युअर कोच चार्ल्स अटिंगसन was not allowed to accompany you to the Olympics. How did that affect your preparation? Mary Kom give answer. She said, well, I did miss him there, but thankfully we had already done our homework and I was well prepared. बघा, तुमचे कोच जो चार्ल्स अटकिन्सन आहेत त्यांना तुमच्यासोबत जाण्याची परवानगी नव्हती. मग तुम्हाला कसं वाटलं त्या ऑलिम्पिकमध्ये तुमचा कोच तुमच्यासोबत नसताना. तेव्हा मेरी कॉम म्हणत्या, मी त्यांना मिस तरी केलं, परंतु मी त्यांना थँकफुल आहे कारण आम्ही त्यांचं होमवर्क किंवा प्रिपरेशन जे आहे आधीच त्याची खूप प्रॅक्टिस केली होती. देन इंटरव्ह्यू आस्क द नेक्स्ट क्वेश्चन, ड्युरिंग युअर प्रिपरेशन फॉर द ऑलिम्पिक्स यू स्पेअर विथ द मेल बॉक्सर ऑफ द इंडियन कॉन्टिनेंट. हू वॉज युअर फेवरेट स्पेअरिंग पार्टनर. बघा, प्रिपरेशनमध्ये तुम्ही काही
ऑलिम्पिक मेललासुद्धा स्पेअर केलं होतं. तर त्यामध्ये तुमचं कोणी असं फेवरेट आहे का? तर मेरी कॉम हसतात. वेल, आय ट्रेन हार्ड इन पुणे अँड द मेल बॉक्सर्स वेर काइंड इनफ टू प्रॅक्टिस विथ मी वेन आय रिक्वायर देम टू नेम अ फेवरेट वुड बी अनफेअर. तर त्या म्हणतात की माझं जे ट्रेनिंग आहे सगळ्यात जास्त हार्ड जर असेल तर ते पुण्यामध्ये झालं. आणि द मेल बॉक्सर्स वेर काइंड, मेल बॉक्सर्स खरंच खूप काइंड होते टू प्रॅक्टिस विथ मी वेन आय रिक्वायर्ड देम. असं मी एकाचं नाव नाही सांगू शकत. जे काही मला भेटले प्रॅक्टिससाठी ते सगळेच काइंड आणि गुड हार्टेड होते. Then, interview asked the next question to Mary Kom. You were quoted saying, Adams was very clever, a counter puncher, but although she carried power, she wasn't very tactical. I was scoring, but the judges were not pressing the bottom. Do you think that dodgy judging was part of the reason for your loss in semi-final? तर इंटरव्ह्यू विचारतो की तुम्ही असं म्हणाला होतात की ॲडम वॉज व्हेरी क्लेवर आणि काउंटर पंचर, पण ऑल्दो शी कॅरीड पॉवर शी वॉजंट व्हेरी टॅक्टिकल. तर मेरी कम म्हणतात, येस, आय थिंक सम ऑफ हिज डिसिजन्स वेर अनफॉर्च्युनेट, डिड नॉट वर्क टू माय बेनिफिट. कदाचित त्यांचे काही निर्णय असे असतील की ज्याचा मला अतिशय फायदा झालेला नाही. देन इंटरव्ह्यूअर आस्क, इंडिया मॅनेज जस्ट 6 medals in the 2012 Olympics even though we are nation of 1.3 billion people. Where do you think is a change us win medals and what are that our population? तर भारताची 1.3 मिलियन इतकी लोकसंख्या असताना 2012मध्ये आपल्याला फक्त 6च मेडल मिळाले. तर हे चित्र बदलण्यासाठी कुठल्या गोष्टीची गरज आहे किंवा काय रिक्वायरमेंट आहे असं तुम्हाला वाटतं? तर मेरी कॉम त्याचं उत्तर देतात, आय थिंक मोर अँड मोर पीपल शुड टेक अ स्पोर्ट ॲज अ फुल टाईम करिअर. तर जास्तीत जास्त लोक ही जॉब, वर्क, मेहनत, पगार आणि सर्व्हिस यामध्ये लक्ष देतात. तर फुल टाईम करिअर म्हणून कोणीच खेळाकडे बघत नाही. तर फुल टाईम करिअर म्हणून जेव्हा लोक गेमकडे, स्पोर्टकडे बघतील तेव्हाच आपल्याला जास्तीत जास्त मेडल मिळतील असं ते सांगतात. मोर कॉर्पोरेट शुड कम इन, मोर स्पॉन्सर पेअर सो दॅट अ प्लेयर डोंट हॅव एनी फायनान्शियल प्रेशर. आणि जर त्यांना चांगले स्पॉन्सर मिळाले, त्यांच्या ॲम्युनिटीज फुलफिल झाल्या, त्यांच्यावर जर फायनान्शियल प्रेशर नसेल तर ते नक्कीच चांगलं खेळू शकतील आणि आपल्या खात्यात आणखीन मेडल येतील. Then the next question, interviewer asked, do you think interest in the boxing in India will ever go beyond the Olympics? तर मेरी कॉम म्हणतात, येस, आय एम शुअर दॅट इन अ फ्यू इयर बॉक्सिंग विल बी व्हेरी पॉप्युलर अमंग एव्हरी इंडियन ऑल द इयर राऊंड. बघा, मेरी कॉमवरती एक फिल्मसुद्धा आलेली होती ज्याची मुख्य भूमिका प्रियंका चोप्रा यांनी निभावलेली होती. तर त्या म्हणतात की डू यू थिंक इंटरेस्ट इन बॉक्सिंग इन इंडिया विल एव्हर गो बियॉन्ड, ऑलिम्पिकच्या पुढे पण कोणी इंटरेस्टेडली जाऊ शकेल का? तर त्या म्हणतात की नक्कीच, कारण आज खूपच बदल झालेला दिसत आहे. गर्ल्स ज्या आहेत त्या खूप स्पोर्ट्समध्ये पुढे असताना दिसतात. देन इंटरव्ह्यू आस्क द नेक्स्ट क्वेश्चन, दॅट इज हाऊ अवेअर आर इंडियन विमेन फॉर देअर न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट, डायट अँड न्यूट्रिशन मस्ट हॅव बीन की फॅक्टर इन युअर कंडिशनिंग फॉर द ऑलिम्पिक्स. तर बघा, खेळाडूंचं न्यूट्रिशन आणि त्यांचं आहार ह्या सर्व गोष्टी, डाएट महत्त्वाच्या असतात. तर त्याबद्दल काय अवेअरनेस असला पाहिजे असं ते विचारतात. तेव्हा मेरी कॉम सांगतात, द अवेअरनेस इज ग्रोईंग नाव. आता तो अवेअरनेस वाढत आहे. फिमेल ॲथलेट्स जे आहेत त्यांना चांगलं न्यूट्रल रिक्वायरमेंट दिलं जातं. बघा, एक काळ होता जेव्हा कर्णम मल्लेश्वरी असेल किंवा पी.टी. उषा यांचा डाएट आणि तेवढा त्यांना सपोर्ट ज्या स्पोर्ट युनियनकडून मिळत नसे. परंतु आता हे सगळं चित्र बदललेलं आहे. आय हॅड गेन 3 kg सिन्स आय हॅड टू फाईट इन 51 kg इव्हेंट इन्स्टेड ऑफ द युज्युअल 48 kg. असं ते सांगतात की मी किती गेन केलं आणि किती गोष्टी आता बदलत आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, दॅट हाऊ बिग अ रोल डीड OGQ प्ले इन स्लॅपिंग द बॉक्सिंग सीन इन इंडियाज फॉर द बेटर. तर मेरी कॉम सांगतात, OGQ रिअली प्लेड अन इम्पॉर्टंट रोल बट ऑल गव्हर्मेंट ज्या कोटा असतो, रिक्वायरमेंटचा कोटा असतो, त्याला कोयुजी असं म्हटलं जातं. दे हेल्प मी आउट वेन एव्हर आय नीडेड समथिंग. मला जेव्हा जेव्हा गरज लागली तेव्हा तेव्हा मला त्याची खूपच मदत झालेली आहे. अँड दे टेक केअर ऑफ एव्हरीथिंग. आणि ती सर्व काळजी माझी घेत होते. त्यामुळेच कदाचित मी आज इथपर्यंत पोचू शकले. त्यामुळेच मी स्ट्रेस फ्रीच राहू शकले. कारण खेळाडूंना जो काही कोटा किंवा जी मदत मिळते त्यामध्ये मी सॅटिस्फाईड होते. देन इंटरव्ह्यू आस्क, व्हॉट्स युअर ओपिनियन ऑन द फ्युचर ऑफ इंडियन बॉक्सिंग. तर भारताच्या बॉक्सिंग फ्युचरबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तर मेरी कॉम गिव्ह द आन्सर, द फ्युचर इज व्हेरी ब्राईट अँड आय एम शुअर
मेनी मोर बॉक्सर्स विल गेट मेडल फॉर अस. आणि खूप बॉक्सर मला मेडल मिळवून देतील भारताला अशी मी अपेक्षा करते. देन इंटरव्ह्यू आस्क द नेक्स्ट क्वेश्चन. डू यू फाइंड इट्स डिफिकल्ट टू कन्व्हिन्स युअर चिल्ड्रन नॉट टू फाईट when they watch you go out and do it in the style all time? So the Mary Kim said, well, I have twins and yes, sometimes it became really difficult to keep them under control. तर त्या म्हणतात, त्यांना विचारतात की तुम्हाला असं डिफिकल्ट वाटतं का की मुलांना कन्व्हिन्स करणं नॉट टू फाईट, भांडण करू नये वगैरे काय? तर त्या म्हणतात, ठीक, हो बरोबर आहे, माझे ट्विन्स आहेत आणि मला त्यांना कधी कधी कंट्रोल करणं हार्ड जातं ॲज अ मॉम. देन द नेक्स्ट क्वेश्चन इंटरव्ह्यू आस्क टू द मेरी कॉम, विल यू ट्रेन युअर किड्स टू बिकम अ बॉक्सर? की तुम्ही ट्रेनिंग देणार आहात का मुलांना बॉक्सर बनण्याला? तर मेरी कॉम म्हणतात, आय हॅवंट रिअली थॉट अबाउट इट ॲज ऑफ नाव, जस्ट लेट देअर मदर बॉक्स. तर ते बोलतात की ते काय स्वतःच ते चूज करावं त्यांनी, असं मी त्यांना प्रेशर देत नाही. देन इंटरव्ह्यू आस्क क्वेश्चन, यू हॅव ब्रोकन सेव्हरल स्टेरियोटाइप्स, खूप बंधनं किंवा ज्या रूढी परंपरा तू तोडलेल्या आहेत अबाउट द विमेन इन इंडिया बाय शोईंग दॅट विमेन कॅन कम्पीट विथ द मॅन. कारण आजकाल फेमिनाईन ॲक्टिव्हिटीज, कुकिंग, मुलांना सांभाळणं, चूलमूल एवढंच आहे, पण ती सगळी बंधनं तोडून तुम्ही आज इथे पोचलेला आहात, तर यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर मेरी कॉम म्हणतात, वेल आय एम गुड ॲट कुकिंग अँड अदर हाऊसहोल्ड वर्क टू. तर मला बॉक्सिंगसोबतच घरातली बाकीची कामंही खूप चांगल्या प्रकारे येतात आणि त्यामुळे आपलं जे ट्रॅडिशन आहे ते जपतसुद्धा तुम्ही एक चांगला खेळाडू, एक कुठल्या चांगल्या पदावरती एक चांगलं काम तुम्ही करू शकता, ते तुमच्यासाठी ऑब्स्टॅकल नसणार आहे. देन इंटरव्ह्यू आस्क, वुड यू बी इंटरेस्टेड इन कोचिंग इंडियन विमेन इन बॉक्सिंग वन डे? तर तुम्ही इंटरेस्टेड आहात का की कधी बॉक्सिंग कोच होण्यासाठी? तर त्या म्हणतात, लेट सी इन फ्युचर, मे बी येस, बघूया फ्युचरमध्ये काय होते, पण कदाचित मी तयार असेन. देन इंटरव्ह्यू आस्क, वॉट डू यू प्रेफर बिंग कॉल्ड सुपर मॉम और सुपर बॉक्सर? तर तुम्हाला सुपर मॉम म्हणणं चांगलं आहे की सुपर बॉक्सर, तुम्ही काय प्रेफर कराल? तर मेरी कॉम म्हणतात, आय लव्ह बिईंग मॉम, दॅट्स द बेस्ट थिंग दॅट हॅज एव्हर हॅपन टू मी. तर मी एक चांगली आई म्हणून मला ओळख मिळावी आणि तेच माझ्यासाठी चांगलं आहे, त्यातसुद्धा मी प्राऊड फील करेन, असं त्या सांगतात. हिअर इज अ लिस्ट अँड अवॉर्ड रेकग्नेशन गिवन टू द मेरी कॉम अँड हिअर इज अ लिस्ट ऑफ इट. बघा, त्यांना मिळालेले अवॉर्ड, अर्जुन अवॉर्ड आहे 2003, पद्मश्री अवॉर्ड इन 2006, कंटेनर फ्रॉम राजीव गांधी खेल रत्न अवॉर्ड इन 2007, पीपल ऑफ द इयर इन लिम्का बुकमध्ये त्यांची नोंद झालेली आहे 2007मध्ये. CNIBN रिलायन्स इंडस्ट्रीची जो अवॉर्ड आहे तीसुद्धा त्यांना 2008ला मिळालेला आहे. पेप्सी MTV मिळालेला आहे. मॅग्निफिसेंट मेरी हा पण त्यांना आयबाचा अवॉर्ड मिळालेला आहे. फेलिसिएशन बाय झोमी स्टुडंट्स फेडरेशन त्यांना मिळालेलं आहे. अशा प्रकारे त्यांच्या अवॉर्डची लिस्ट तुम्हाला दिसून येते. याखालचे जे क्वेश्चन आहेत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की एक सेपरेट आपण व्हिडिओ क्वेश्चन आन्सर्सचा जरूर बनवूयात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ हेल्पफुल वाटत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.